हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू किचन ऑफ 3 जनरेशन्स. पावसाळा सुरू झाला आहे आणि आपल्यापैकी बऱ्याच जणांना भाजलेलं कणीस किंवा भाजलेला मक्का खाण्याची इच्छा होत असेल. पण आता बाहेर कसं जाणार? बाहेरचं तर खाऊ शकत नाही. तर आपण घरीच बनवूया भाजलेला मक्का, जो घरातला असेल पण त्याची चव मात्र चौपाटीसारखी असेल. चला तर मग किचनमध्ये जाऊया आणि आपली रेसिपी सुरू करूया. इथे आपण घेतलं आहे एक मक्का बाजारातून आणलेला आणि त्याच्या मसाल्याचं साहित्य आपण घेतो. इथे अगदी थोडासा मिरची पावडर, त्यानंतर थोडंसं मीठ आणि थोडीशी चाट पावडर, हे चाट मसाला. अगदी थोडासा चाट मसाला घेतला आहे मी आणि हे आपण सगळं एकत्र करून ठेवूया. आता हा मक्का मी इथे सोलून घेते. बाजारामध्ये हल्ली चांगले मके मिळतात, तर आता आपण सोलून घेऊया इकडे. आम्ही आता इथे हा मका सोलून घेतलेला आहे आणि चला तर मग आता आपण हा शेकूया. आपण गॅस पेटवून घेऊया आणि त्यावर कणीस भाजायला घेऊया. मी ते मध्यम आचेवर कणीस भाजते, जेणेकरून त्याला आच पण चांगली लागेल. तुम्ही ते बघताय की हळूहळू ते दाणे सोनेरी रंगाचे व्हायला लागलेत. आपण अगदी पण गॅस फास्ट नको करायला, कारण ते काळे पडतील आणि आतून शिजणार नाहीत. कणीस भाजताना ते आतपर्यंत शिजले तर चांगले लागतात. हळूहळू ते भाजत आहेत आणि हे अशा प्रकारे चांगल्यापैकी आपण भाजून घेतलं आहे सगळ्याच बाजूंनी. मी सतत फिरवते ते, म्हणजे चांगले भाजेल. आपण चांगला भुट्टा भाजून घेतला आहे आणि आता त्याला आपण मसाला लावूया. आपण मगाशी मसाल्यासाठी किंचितशी चाट पावडर, मिरची पावडर आणि थोडंसं मीठ घेतलं होतं. ते साहित्य आपण एकत्र करून आता लिंबाने कणीसला चोळून घेऊया. याची एक छान आंबट तिखट अशी चव येईल आणि कणसाच्या दाण्यांची स्वतःची एक वेगळी चव. मस्तच. तर हा भुट्टा आपण चांगला भाजून घेतला आहे सगळ्या बाजूंनी आणि त्याला छान मसालासुद्धा लावून घेतला आहे सर्वत्र, आणि तो आता रेडी आहे आपल्याला खाण्यासाठी. तुम्हाला आमची रेसिपी आवडलीच असेल आणि ती आम्हाला कळवण्यासाठी प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल बटन आहे, तिथे जाऊन ऑल हा ऑप्शन प्रेस करा, सो दॅट ह्या पुढच्या आमच्या सगळ्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळतील. थँक्यू सो मच. स्टे सेफ, स्टे हेल्दी.